ज्या फुलांची चोरी होते ते चोर कोण आहेत यांना पकडा आणि या राजप्रसादी हजर करा. पण अद्यापर्यंत त्यांचा आपण का झाला नाही, काही दिसत नाही. काय करावं काही दिसत नाही. पायावर घालून घेतोय, पायावर घालून घेतोय. माळी दादा अभयदान आहे तुम्हाला. काय झालं? चोर बावळू सांगता काय? खरंच सांगताय. म्हणजे आमची शंका रास्त ठरली. होय तो. या अयोध्येत आतापर्यंत घडलं नाही ते आज घडतंय. होय तो. म्हणजे चोर तुम्ही पकडला. खरंच सांगताय. घेऊन या पुढं. अडतोय. आश्चर्य वाटू लागलं. फुलांची चोरी होते पण यांच्या संपूर्ण देहाकडे जर का पाहिलं असेल तर चोर या संज्ञेला हे पात्र ठरत नाही. वैकुंठाचा देवदूत. वैकुंठातील देवदूत म्हणजे वैकुंठीचा नारायण माझा देव माझा आराध्य दैवत यांच्या वास्तव्यात असणारे आपण देवदूत. माझ्या देवाचं जरी मला दर्शन झालं नाही, आतापर्यंत ज्या अपेक्षेने त्या देवाची भक्ती केली तोच माझा देव माझ्यावर प्रसन्न झाला नाही. पण थोडस पुण्य का असेना म्हणून त्याच देवाचे देवदूत आज माझ्या समोर उभे आहेत. त्यांचा आशीर्वादही मिळाला. पण शंका मनात मला सांगाओ, माळी दादा तुम्हाला या राजप्रसादी घेऊन आले ते कशासाठी असेल? तर आपण चोरी केलात. हे खरंय? मैदानात सांगितले हे सत्य आहे. कारण नित्यप्रमाणे तुमच्या रोपातील पुष्प देवताची शुभकार्याला नित्यप्रमाणे पुष्प देत होतो. म्हणून बागेतील फुलांची जी चोरी होत होती ती चोरी माझ्या देवाचे देवदूत करत होते. आणि ते कशासाठी असेल तर देवकार्यासाठी. ऐकून समाधान वाटलं हो मनाला. कळत नकळत का असेना मी जी फुलं निर्माण केलेली आहेत ती फुलं माझ्या देवाच्या चरणापर्यंत जात आहेत. पण आणि का कोणतं असं देवकार्य? ऐका, यावेळी तुम्ही शुभदिनी देवाची भक्ती करतात, मान ध्यान हे करून देवाला पुष्प वाहतात. पण ही पुष्प तुम्ही तुमच्या देवाला गाभाऱ्यात वाहतात. आम्ही जी सजीव फुलं नुंदुची जी फुलं ती देत होतो, ही देवाच्या चरणापर्यंत आम्ही घेऊन जात होतो. यावेळी कुणाची आज्ञा तुम्हाला? देवाची, वैकुंठ नारायणाची आज्ञा. माझ्या देवाची तुम्हाला आज्ञा आहे. कारण या अयोध्येतील जी पुष्पवाटिका आहे त्याच्यातील फुलं वैकुंठापर्यंत जातात. ती सुद्धा मूर्त स्वरूपाला माझ्या देवाच्या चरणापर्यंत. पण राजे धन्य झालो मी. हे पहा, ज्या अपेक्षेने मी आतापर्यंत वावरतो ती अपेक्षा पूर्ण झाली, फलद्रूप झाली. त्याच्यासाठी तुम्ही जात आहात. जा तुम्ही, मी तुम्हाला नाही म्हणणार नाही. गेल्याच्या नंतर माझा नमस्कार माझ्या देवाला सांगा. त्या देवाचा हा निश्चित भक्त एकसारखी मार्ग प्रतीक्षा करतोय त्याच्या दर्शनासाठी. मुळी चिंता नसावी. पण ऐकून घ्या, त्यावेळी देवदूता तुम्ही आपल्याला करतोय. पण त्यावेळी आम्ही आमच्या विमानाला गती देत असताना एकाएकी आमचं विमान फिरवलंय. आम्हाला विलंब झालाय. बोलण्याचा अर्थ नाही झाला. एकच त्यावेळी पहा
शेकोटी होय महाराज. वांग्याच्या काष्टाची केली आणि वांग्याच्या काष्टाचा धूर आमच्या पुष्पगुमानाला प्राप्त झालाय आणि तुम्हाला स्थिरावलाय काय? म्हणजे ते पुनश्च वैकुंठापर्यंत जाऊ शकत माहित नाही. नाही राजे म्हणून आम्ही इथं एखाद्या विचार देव तुझं जाणीव आहे आम्हाला आणि कळत चुकलंय. कारण वांगी किंवा वांग्याची काष्ट ही शुभ कार्यात निक्षिप्त आहेत आणि ते निक्षिप्त असल्या कारणानं यांच्याकडून अपराध घडला तो कोणता असेल तर वांग्याची काष्ट यांनी जाळली गेली होय महाराज. आणि त्याचा धूर तुमच्या विमानाला लागल्या कारणानं विमान स्थिर झालं ते पुनश्च वैकुंठापर्यंत जाऊ शकत नाही. हो क्षमा करा. माळीदाराकडून नकळत अपराध घडलेला आहे. कारण त्यांना याची जाणीव नव्हती आणि तुम्ही तिथं याल याची जाणीव त्यांना नसल्या कारणानं असा प्रसंग घडला. पण क्षमा मागतो मी त्यांच्या वतीनं आणि आपल्याला एकच विनंती करतोय जे विमान स्थिर झालेलं आहे ते पुनश्च गतिमान व्हावं याच्यासाठी काही तरणोपाय असेल राजे याला तडोपा आहे आहे हा आशाला जागा आहे. आजला जागा आहे पहा मग सांगा तुमच्या मनात शब्द बाहेर पडतोय तुमच्या मुखातून शब्द बाहेर पडता क्षणी एका क्षणाच्या निमिषात तो मार्ग आम्ही अवलंबन करू आणि माझ्या देवाचं पुष्पक विमान पुनश्च वैकुंठापर्यंत जाण्यासाठी प्रयत्न करू. चिंता करू नकोस पहा तुझ्या राज्यात हा? जर का एखादी व्यक्ती 3 दिवसाची उपवास असेल 3 दिवसाची उपवासी आणि तिचा हस्त जर का आमच्या पुष्पगुमानाला स्पर्श झाला असेल तर त्या पुष्पगुमानाला पुरेशा गती प्राप्त होईल. हो हा मन मित्र बनू लागलं. कारण सुजलाम सुफलाम अशी माझी अयोध्येची पुण्यभूमी हा या अयोध्येच्या पुण्यभूमीत 3 दिवस उपाशी कशी एकही व्यक्ती एक दिवस सुद्धा गावाचं नाही एक घटका गावाचं नाही उपाशी. कारण आम्हाला कल्पना याची वया पण टाकायचं. तरीसुद्धा हा दुसरा जर का पर्याय नसेल काय कमी असा 3 दिवसाची उपवासी व्यक्ती माझ्या राज्यात हे, अजिबात गावाची नाही महाराजांनो. प्रयत्नांती परमेश्वर कोण प्रयत्न असतो उपाशी आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगतोय काय कमी केले आहेत तुम्ही ह्यांका पण तरी सुद्धा प्रत्येक गोष्टीला पर्याय काय हा कमी असा म्हणा आणि तो पर्याय प्रत्येकाला निवडायचा असतो. मन खंबीर बनायला हवं खरंच आशेला जागा ठेवायला हवी आणि म्हणून निरुत्तर न होता प्रयत्न करायला हवे. घाबरून जाण्याचं कारण प्रयत्न केल्याच्या नंतर इच्छित साध्य आपल्याला साधता येतं खरंच. आणि ते प्रयत्न तुम्ही करायला हवे. म्हणून या राजकर्त्याची तुम्हाला आज्ञा आहे जा संपूर्ण राष्ट्रात फेरफटका मारा आणि प्रत्येकाच्या घरोघरी चला प्रत्येकाच्या दारावर चला आणि चौकशी करा. 3 दिवसाची उपवासी व्यक्ती जर का तुम्हाला प्राप्त झाली असेल तर राजकर्त्याचं तुम्हाला आज्ञा आहे तुमचं राजदरबारी घेऊन या. महाराजांनो तुमच्यासाठी व्हाया कमी तरी चला प्रत्येकाचं उमरं घेतोय सगळ्यांनी साधतोय कोणतं उपाशी असतात. हा. 3 दिवसाचं का उपाशी राहुला असाल ते का हुसन घेऊन येतोय देवाच्या दुकानात आहे तुला मदतीला राजे एक बार उठा. दैवी शक्ती तुमच्या अंतर्यामी आहे. हा माझा वैकुंठीचा नारायण देते देवदूत मी काही वेगळे मानत नाही याच्यासाठी क्षणभर साधना माझ्या देवाची सेवा करत असताना तुमची सेवा करण्याचं भाग्य मला प्राप्त होणार आहे. याच्यासाठी चला देव गाभाऱ्याच्या ठिकाणी मी माझ्या काही हरकत नाही राजे. तुमची सेवा करण्याचं भाग्य राजा ब्रह्मदेवाला प्राप्त झालं. याच्यात सर्व सेवा केल्याचं भाग्य मी माझ्या मनी साधतोय. पण हा राजा ज्या माळीदारांना आम्ही पाठविलंय 3 दिवसाची उपवासी व्यक्ती राज्यात जर का कोणी असेल तर तिला ताबडतोब तर घेऊन या. चावून कोणाची तरी लागते हा माळीदारांचं आगमन होतंय. महाराजांनो पायावर घालून घेतोय अभयधान आहे माळी दादा तुमच्या संपूर्ण देहाचं निरीक्षण करता क्षणी असं भासू लागलं तुमच्या माती जास्त जबाबदारी पडलेली दिसते. जबाबदारी हे कष्ट तुम्हाला सहन होत नाही. पण मला सांगावं याच्यासाठी तुम्ही गेला होता ती व्यक्ती मिळाली का? होय तर काय सांगता झालं किती दिवस मग
त्या व्यक्तीला पुढे घेऊन या. चला दुनिया पुढे जात समाज माका घुसपाटान झाला तर सावर राहा माका. राधा काय ते आऊची शपथ द्यावा शपथ खरा सांगतोय भाऊची शपथ देऊन तुमका खरा सांगतोय. मी कोणाच्या गदारी चढून कोणाच्या बसत्या नाही उठत्या निया मिळायचे निया खात माझी कोणीतरी खोटी कागाळी तुमच्या हाडून सोडली आणि माका तुम्ही येऊन बोलवून घेता. भाऊ शपथ मी कोणाच्या गदारीत ना. पण तुम्ही असं का बोलता आहात? तुमच्या संपूर्ण देहाचं निरीक्षण करतोय. तुमचं मन मित्र बनलेलं आहे. पण घाबरण्याचं मुळीच कारण नाही. तुमचं माळी दादा आमच्या घराकडे येलो आणि आमका दोघांकडे घेऊन येले. हो पण तुमच्या हातून अपराध घडला म्हणून ते तुम्हाला इथं घेऊन आलेले नाही. कारण त्यांच्या मागे आम्ही जबाबदारी दिली होती ती कोणती असेल तर 3 दिवसाची उपवासी व्यक्ती कोणी जर का असेल तर दरबारी घेऊन या. मला सांगा तुम्ही उपवासी आहात का 3 दिवस? राजा मी खरा सांगते औषध पण खोटा बोलायचंय ना. मी 3 दिवस घेतो माका ये घडका माझा माळी दादा काय ऐकतोय आम्ही? 3 दिवसाची उपवासी व्यक्ती आम्ही घेऊन यायला सांगितली पण आपण या व्यक्तीला कशासाठी घेऊन आलात? 3 दिवसाची उपवासी व्यक्ती आहे काही महाजनी हे नाही मग हे उपाशी ठेवतले हे नाही हे उपाशी कशात मग कोण आहे ती व्यक्ती? खात्याच्या इत्याचा माझा घाल उपाशी किती रोज मी आता पहिले सांगावं उपाशी कोणाचा असं कोण हे नाही मग हे उपाशी नाही तर ही माऊली उपाशी असा. माऊली मला सांगावं आश्चर्य वाटू लागलं मला. कारण मला ज्ञात आहे माझ्या या अयोध्येत कुणीही उपवासी राहत नाही आणि तुम्ही 3 दिवस उपवासी का राहिलात? अगो त्या 3 दिवस उपाशी किती रवलंय होणार विचारतो काय सांगतो सांगते ऐकले अगो राजाच्या दरबारात किंवा फटाबाला चालू राजन मी किती उपाशी रोज माहित होता का 3 दिवस आले अन्न नाही पाणी काय? अन्न नाही पाणी अन्न नाही हो याला कारण हे बघा काय एक साली सोऱ्या आणि खाऊ काय नाही महाराजांनी या खोटा नाही बोलायचं. काय ते माझे घर करीन सोयाची कागाळी तुमच्या कानार घातली मी नाही होऊन मी घेतोय मी नाही होणारच नाही मी किती घेतो कशासाठी? माझो मडवळाचं जन्म माझो लोकांचे कपडे लागी करतोय न्हय जातोय इतक्या पाण्यान म्या सकाळी गेलंय का वनवो कपडे धुत वरती लय का सुकयत इस्त्री करून तिका परत तिथं काय जाता पाण्यान उभो राहून माझ्या पोटा उगारो आणि अन्न खापणार आम्ही इतक्या घेतलंय का अन्न तरी खपता आणि निजाय लागता उन्हात केव्हा इतक्या घेतलं या सोरो घातोय सोरो खाते पण मी तुम्हाला एकच सांगू इच्छितोय या अयोध्येत असं घडता कामा नये याला कारण आहे. व्यसन करावं मी नाही म्हणत नाही पण व्यसनानं माणसाला न खाता माणसाने व्यसनाला खायला तर ते व्यसन पण तुमच्याकडे पाहिलं आणि या तुमच्या व्यसनापायी तुमची भार्या 3 दिवस उपवाशी राहिली याची जाणीव तुम्हाला आहे का? जाऊन मी काय होऊन नाही पण त्या सांगतायत ते सत्य असेल म्हणून मी तुम्हाला सांगतोय तुमचं लग्न झालं त्यावेळी तुम्ही तिलाही वचन दिलं आहात मी उपवास तुला ठेवणार नाही मी तुला सुखात समाधानात ठेवेन संसार चांगला करेन. मग हे काय कर मी आमच्या जाणले गदा खरी त्याच्या पुढं असं घडता कामा नाही होता नाही महाराज नाही घरात अन्न नाही म्हणून 3 दिवस तुम्ही उपवाशी राहिलात. या कहाणी माका होई किती बोलले धन्यवाद देतोय मी तुम्हाला आम्ही पाया पडू कारण तुमच्या व्यसनामुळं या माऊली 3 दिवस उपवाशी राहिल्या म्हणूनच आज राजा रुपांगतवर आलेले संकट दूर होते. तुमच्या वतीने ते कसं असेल तर हे पहा वैकुंठीच्या नारायणाचे देवदूत हे बागेच्या ठिकाणी फुलं नेण्यासाठी आले होते आणि फुलं नेत असताना फुलं कमी का मिळतात याची जाणीव आम्हाला झाली म्हणून चोरी पकडण्यासाठी या माळीदादांना आम्ही सांगितलं आणि हे तिथं सापडले. पण झाला तो प्रकार आगळा वेगळा. याने
आपल्या अंगाला उष्मा यावा म्हणून शेकोटी पेटवली, ती सुद्धा वांग्याच्या काष्टाची. आणि त्या वांग्याच्या काष्टाचा धूर यांच्या पुष्पक विमानाला लागल्या कारणानं विमान स्थिर झालं. आणि तेच विमान पुनश्च गतिमान व्हावं याच्यासाठी 3 दिवसाची उपवासी व्यक्ती हवी होती. आणि ती 3 दिवसाची व्यक्ती तुमच्या वतीने आम्हाला सापडलेली आहे. म्हणून हे काय करू माझ्या एकच माऊली, माझ्या देवाचं पुष्पक विमान पुनश्च गतिमान व्हायला हवं याच्यासाठी तुमचा हस्तस्पर्श यांच्या पुष्पक विमानाला व्हावा असं त्यांचं म्हणणं आहे. महाराजांनो, मी तुमका यात सांगतो, ह्या काही मनातला काही एक माहिती नाही. औषध सांगते काही एक माहिती नाही. ह्याच्या बापाची जी खटारी गाडी होती, खटारी गाडी सगळं माहिती इमानात आहे का? पण तसं नाही, समजून घ्या. होय, काय झालं पुष्पक विमानाला हस्तस्पर्श म्हणजे हात जर का लागला असेल, 3 दिवसाची उपवासी असलेली व्यक्ती तिचा हात जर का लागला असेल तर ते विमान पुनश्च गतिमान हात लायल्यानंतर झालं. ते पुण्य त्यांच्या पद्धतीने पुण्यवान मी तो सांगतो. अगो मिया चोरो खान तुका मारलंय म्हणत मिया रागात रोवलंय 3 दिवस म्हणून आज फायद्यात पडला. उपाशी रोवले पण माझ्यामुळे रोवलंय, मी कारणीभूत असतो. तेव्हा काय कर, तुझा हात आणि त्यांचा इमान सुरू झाला. तेव्हा काय कर, अरे असं मग 3 दिवस उपाशी बदल करी मग माझ्या पायात हात लायले ला इमानात हात नाही. आणि लांब राहा, लांब राहा. कारण एका सामान्य स्त्रीनं 3 दिवस उपवास राहिली आणि हस्तस्पर्श या विमानाला होता क्षणी विमान पुनश्च गतिमान झाले. राजाच्या मनात शंका निर्माण झाली. सांगाव, कोण असं पुण्य या माऊलीच्या हातून घडलंय आणि म्हणून त्या पुण्य प्राबल्याच्या योगे करून अशा तऱ्हेची कृती आज घडलेली आहे. यावेळी या माऊलीला 3 दिवसाची उपवास म्हणजे आणि एकादशी निराहार आणि द्वादशी पाळणा 3 दिवसाचा उपवास हिच्या घरी घडलाय म्हणून हरिदिनी व्रत या माऊलीकडून घडलाय. हे पाहावं, हरिदिनी व्रत म्हणजे माझ्या वैकुंठीच्या नारायणाचं व्रत. तस्मै एकभुक्त एकादशी संपूर्ण निराहार, द्वादशीला त्या व्रताचं पाळणं आणि ते 3 दिवस म्हणजे या माऊली उपवासी राहिल्या. नकळत त्यांच्याकडून हे व्रत घडलं आणि त्या व्रताच्या पूर्ण प्राबल्याने अशी परिस्थिती निर्माण झाली. मग मला सांगावं, हे व्रत कसं करावं, या व्रताचं पुण्य प्राबल्य काय आहे हे मला तुमच्याकडून ऐकायचंय. राजे, हे जी व्यक्ती जर कोणी व्रत केलं असेल तर वैकुंठ प्राप्त त्याला होईल. काय या व्रताचं पुण्य प्राबल्य एवढं आहे की हे व्रत केल्याच्या नंतर सदैव वैकुंठ, सदैव वैकुंठ. मग हे व्रत मलाही करायचंय. मलाच नव्हे तर मला माझ्या लाख प्रजाजनांच्या हातून हे घडवायचंय. कारण माझा उद्धार मला करायचंय आणि माझ्याबरोबर राज करताय नात्याने जगाचा उद्धारही मला करायचंय. याच्यासाठी राजे काही ऐकत नाही, मार्गदर्शनच यावेळी मी तुला सांगत आहे. अरे हरिदिनी व्रत म्हणजे समज नव्हे. अरे जर कोणी आजारी असेल त्याला औषध न देता, ना बालकाला सरपण न देता असे हरिदिनी व्रताची कथा आहे. राजा, हे तुझ्याकडे घडेल का? देव हो, या माऊलीच्या हातून हे नकळत हरिदिनी व्रत घडलं. हरिदिनी व्रताचं पुण्य प्राबल्य याची त्याने राज करत असल्या कारणानं मलाही आहे. होय ना? आत्मउद्धाराबरोबर जगदोद्धार मला करायचंय. म्हणून याच्या पुढं मीच नव्हे तर माझे लाख प्रजाजन हे व्रत करणार आहे. आणि हे व्रत करत असताना हेनो वत्सला कोणी चारा पाणी करायचं नाही. मातेला स्वतःच्या बालकाला स्तनपान करू नये. एवढंच नव्हे तर रोगानं पीडित झालेल्या रोग्याला सुद्धा कोणी औषध पाणी करायचं नाही. आणि हे व्रत जर का याचा साध्य प्राप्त झालं असेल तर आत्मउद्धाराबरोबर जगोद्धार होईल. आणि जो कोण हे करेल त्याला सदैव वैकुंठ प्राप्त होईल. मग देवदूत हो, हे व्रत मी माझ्या सहित
माझ्या लाभ प्रजाजनांच्या हातून करून घेण्यासाठी तत्पर होईल. प्रजा धन्य धन्य आहे तू. माझा नमस्कार तुम्हालाही आहे आणि यांचा नमस्कार तुम्हाला आहे. पण सर्वांचा नमस्कार माझ्या वैकुंठीच्या नारायणाला. जगावरती आहे भय नाही का दिसला देवाची तुम्हाला नमस्कार पुन्हा करतो. आमच्यावर आलेलं संकट तुमच्या रूपानं दूर करा. सामान्य माणूस असून सुद्धा तुमच्या हातून पुण्य प्राबल्य घडलं, व्रताची सांगता झाली आणि म्हणून जा. जायचा मागण घ्या शिपायला सांगा बोला काय होईल? आमका विचारशात राधानो बोला. तुम्ही माग म्हणता धुनान मागता येणाऱ्या तसा काय हे नव्हे. पहा, आतापर्यंत आमच्या योजनेत आम्ही कोणाला काही कमी ठेवलेलं आता या बाबा- कोणी कोणाकडे काय नाही. माझे घरकानी मिळून आता तुमचा काम एक झाला. आता आमका जर काहीतरी दिसल्या तर आमका मागाचा आता काय ते येऊन गेलं बरोबर मनात कोणतीही शंका न ठेवता काय हवं ते मागा. आम्ही काय नाही सर राजा तू काय करा हं. आमका दोघाही काही दिसल्या हा, तर एकच करा. काय? ह्या तुमच्या राज्या दिवसा जितके नार फुटले आणि काटून जितक्यो करत्यो टाकून दितली तितक्यो करत्यो गोळा करा आणि आमका दे. आश्चर्य. करत्यो दे. मला वाटलं तुम्ही काहीतरी सुखी संसारासाठी दाग दागिने धन दौलत संपत्ती मागणार आहात. सगळं ते कशासाठी? काय मागण मागण मागलेली ते कशासाठी? काय म्हणून मागल्या घ्या भावाशी या कपाळाचा काम असा होतीच नाही मागा आणि ती आबूत केला रे काढून टाकल्या किती मागलं आपल्या धंद्यात काय मायाचा मागाचा असा हा काय असा कोळसो आता सो गावताना गावलो तर भात कितको आणि करट्याची आग कशी कडक इस्तरी बेगीन टाकता आणि कडक इस्तरी जाता पुन्हा करतो मागणं माका सुरुवात करतो काय करा या बारीकचा गाडा ते कशासाठी? आता जीव थकलो हा. लोकांची कपडे लागी करून बाहेर जातो उमळले का वजा वाढता कपाळावर घेऊन माका दाखवत नाही तेव्हा काय करा या धानचा गाडा होती सगळे कपडे धुले त्याच्या पाठीत घातलो तर आपलं हिक हिक करीत वाटे आणावं लागेल तुम्हाला. आणि गाडाव किद्या मागलो हा. गाडाव किद्या मागलो कशासाठी? त्याका पोटात काय घालू नको लोकांचा खाताला आणि माझा काम करताला पुन्हा गाडाव वा. आणावं लागेल तुम्हाला. आणि तुम्ही प्रामाणिक आहात तुमच्या धंद्याशी. याला कारण आहे कारण जे धंद्याला हवं तेच तुम्ही मागता आहात. अर्थात या इच्छा तुमच्या पूर्ण आम्ही जरूर करू. चिंता नका. तेव्हा राजन आमचो सतीश वांगणतोडचो त्यांनी माका दिल्या जेव्हा बाबा त्याचा बाबाचा बरा तरी पाठवून आमचा बाबा त्याचप्रमाणे रसिकप्रेक्षकजनो, मयूर देसाई या लहान बालकांना हे 100 कोणती गोंडे आणि शाम मयूर गोंडे देसाई. यांनी ह्या दिलेला मयूर देसाई यांचं आणि तुम्हा सर्वांचा आभार मानून जागर दशावतार नाट्य मंडळ तोडामार दशावतार कलाकार समिती संचलित यांच्या वतीने या पारितोषिकाचा स्वीकार केला. त्याचप्रमाणे माझ्या आणि माळीदारांची भूमिका करणाऱ्या जाबा गवस यांच्या कलेचा गौरव करण्यासाठी रुद्र रुपेश सावंत यांनी हे 50 रुपयाचं पारितोषिक आम्ही दोघेही त्याचे आभार मानून त्या पारितोषिकाचा स्वीकार. हे पहा माळीदारा, सांगा तुमच्या माथी दिलेली जबाबदारी तुम्ही आतापर्यंत यथासांग यथार्थी पूर्णही केलात. पण आणखी एक जबाबदारी तुमच्या माथी आम्हाला द्यायची आहे. होई ती दिया आणि ती कोणती असेल कारण तुमचा प्रामाणिकपणा पाहिला, स्वामीनिष्ठता पाहिली आणि आत्मविश्वास तुम्ही काम निश्चितच पूर्ण कराल. म्हणून ऐकलात तुम्ही, मला आत्मउद्धार करायचाच आहे. पण राजकर्ता असल्या कारणानं आत्मउद्धाराबरोबर जगदोद्धार मला करायचंय. या साऱ्यांचं हित मला साधायचंय. स्वतःचा स्वार्थ मला पूर्ण करायचा आहे. याच्यासाठी ज्याप्रमाणे आतापर्यंत प्रत्येकाच्या घरोघरी गेला त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या घरोघरी चला आणि प्रत्येकाला सांगा काय सांगा येणारी एकादशी आणि या एकादशीच्या दिवशी 3 दिवसाचं व्रत म्हणजे हरिदिनी व्रत. हे हरिदिनी व्रत प्रत्येकानं आचरणात आणायला हवंय. आणि ते कोणत्या तऱ्हेनं असेल? दशमी, एकादशी आणि द्वादशी. दशमीच्या दिवशी फक्त एकदाच भोजन घ्यावं. एकादशी संपूर्ण निराहार, पाणी सुद्धा घ्यायचं नाही. आणि द्वादशीला या व्रताचं पारण करायचंय. आणि असं करत असताना
जो कोणी हे ऐकणार नाही, राजकर्त्याचा शब्द पाळणार नाही, त्याला देहदंडाचं शासन. आणि असं करत असताना मातेनं आपल्या बालकाला स्तनपान करायचं नाही, धेनू वत्सला कोणी चारा पाणी द्यायचं नाही, एवढंच नव्हे तर रोग्याला औषधही द्यायचं नाही. आणि या व्रताची सांगता करण्यासाठी प्रत्येकानं तयार व्हायला हवं. जो कोणी मान्य करणार नाही त्याला मी देहदंडाचं शासन देऊ. चला सगळ्यांना सांगतोय येणाऱ्या एकादशीला घेऊन जा मोबाईल.